Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. या पुस्तकातल्या सगळ्या व्यक्तिरेखा ज्या आहेत त्या चित्रपटाशी निगडित आहेत. म्हणून आज इथे इफीच्या या प्लॅटफॉर्मवरती या पुस्तकाचं प्रकाशन करताना मला खूप आनंद होतोय. या पुस्तकातही ती तशी सर्जनशील व्यक्तिमत्व आलेली आहेत. त्यांचं व्यक्तिचित्रण ह्याच्यात आहे, त्यांचं कर्तृचित्रण ह्याच्यामध्ये आहे, पण त्याच्याबरोबर माझाही एक त्यांच्याबरोबर असलेला एक प्रवास आहे. यशोधराताईंच्या एक स्वप्नातलं पुस्तक आणि तेही त्यांच्या आजोबांच्या म्हणजेच बालजी पेंढारकरच्या स्मृतिदिनी आज प्रकाशन करण्याची संधी आणि हा एक अभूतपूर्व असा योग जुळून आलेला आहे. कारण एका बाजूनं इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल, गोवा ॲट 60, इंडिया अमृत महोत्सव, इफीचा महोत्सव आणि स्मृतिदिन या सगळ्यांची एक चांगली सांगड आणि हा एक मुहूर्त चांगला जुळून आलेला आहे. तर यशोधरा आहे ना, नरेंद्र काटकरचं हे बघून मला फार बरं वाटलं की ते आपल्या गोव्याचे आहेत, सगळे आहेत हे आपल्या भारताचे, पण नरेंद्र काटकरचा फोटो बघून मला जास्त आनंद वाटला की या पुस्तकात त्यांना मला माहीत नव्हतं की ते कसे आहेत. त्यांचे पप्पा म्हणून मी ऐकलं माधवीताईकडून, मीराकडून, पण नेमके ते कसे होते ते वाचायला मिळालं.